अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील हे नुकसानग्रस्त तालुक्याची पाहणी करण्यासाठी दौऱ्यावर असताना रावेर मुक्ताईनगर तालुक्यातील नुकसानग्रस्त भागातील पाहणी करतेवेळी मुक्ताईनगर तालुक्यातील उचंदा येथील गावातील महिलांनी पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांचा ताफा अडवत कोरोनासारख्या महामारीत गावात पाणीपुरवठा होत नसल्याची तक्रार केली आहे। गावामध्ये लोक ग्राउंडमध्ये पाणी शिकतात, ग्राउंडमध्ये पाणी शिकतात, गटारीमध्ये पाणी आहे, पाण्याची समस्या गावात नाही, गावात पाण्याची समस्या नाही। नाही नाही, त्यांना माहीत होतं की या ठिकाणी आमदार आणि पालकमंत्री पाणी दौऱ्याकरता गेलेले आहे। त्यांचं असं म्हणणं होतं की 90% गावात पाणी मिळतं, आमच्या या एरियाला पाणी मिळत नाही, तर इथं आमच्या या एरियाला पाणी मिळण्याकरता तुम्ही ग्रामसेवक आणि सरपंचाला सांगावं। त्याचप्रमाणे आम्ही आता BDO ना आणि तहसीलदारला सूचना दिलेल्या आहेत की या एवढ्या जो एरिया आहे त्या एरियाला पाणी देऊन उद्याच्या उद्या आमदारांना ती माहिती कळवावी। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।